बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील विविध समस्यांबाबत नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी उपजिल्हा रुग्णालयाला भेट दिली. यावेळी उपस्थित जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, डॉक्टर सुबोध इंगळे, उपजिल्हा रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पंकज पाटील यांच्यावर पारकर यांनी विविध प्रश्नांचा भडीमार केला आहे. पाहूयात. आता कसं त्याच्यावर कसं करायचं, मला म्हणणं की तो माणूस आम्हाला तुम्ही दिलात ना, तर हे परत एकदा आता आयसीयू किती दिवसात चालू करावं आता या सगळ्या चर्चेनंतर. उद्या नको आहे मला, म्हणजे आज असलं तरी चांगलं आहे, पण परफेक्ट व्हायला पाहिजे जे काही करता येईल. आयसीयूच्या पेशंटची ट्रीटमेंट सुरूच आहे, फक्त तुला आयसीयू फॅसिलिटी पाहिजे की जरा अजून चांगलं देऊ शकतो. 6-7 दिवसात आयसीयू सुरू होईल. बोललो होतो त्यांनी मला सांगितलं आपण करतो म्हणून. तर मी आता बोलून घेतो, विचारतो त्याला काय अडचण आहे. कसं माहिती आहे, इथं हा उपजिल्हा रुग्णालयाचा स्टेटस असलेला रुग्णालय त्याला काहीतरी दर्जा म्हणजे उपचार व्हायला तर हवे, डॉक्टर तरी हवे, सेवा तर मिळाली पाहिजे. आणि जर नाही मिळालं तर सर पर्याय लोकांना खाजगी आहे, लोक जाणार खाजगी जाऊन उपचार करणार. पण वास्तव काय आहे की ते लोकांना आर्थिक भूर्दंड ओपीडीला फिजिशियन नाही. कसं महाराष्ट्र मेडिकल कॉलेज म्हणून आहे तर सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेज, SMC म्हणून आहे तर MMC म्हणून. जे लोक आपलं आता म्हणजे 100% लोक आणि एकदम कमी पैशामध्ये चांगल्या तज्ञ डॉक्टरांची सेवा गोवा मेडिकल किंवा मी अनुभवलेला आहे. आम्ही जे सगळे पेशंट पाठवतो ना त्यांच्यावर हे उपचार तिथं GMC मध्ये तातडीनं होतात. ते आपण गोव्यात कशात अवलंबून राहायचं. आपला एवढा मोठा महाराष्ट्र आहे आणि सिंधुदुर्गामध्ये ते होत होता. पण ज्या स्पीडने आता काम चालू आहे, मागची 3 वर्ष गेली, मला तर वाटत नाही अजून 5 वर्ष ते सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेज उभं आहे. त्याच्यामध्ये काहीतरी धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे, पॉलिसी डिसिजन आहे हा. तर ऑर्थोपेडिक म्हणजे ज्याच्यामध्ये ऍक्सिडेंट केस होता, ज्याच्यामध्ये त्या तिथं 10-15 दिवस ते पेशंट तशाच पद्धतीने बेडवर एकच डॉक्टर असं माझं नाव घेतलं जातं किंवा डॉक्टर तायशिरेचं. पण इतके पेशंट असतात की त्याला 8 दिवस तुम्ही थांबा, आज नाही उद्या नाही परवा, अशा पद्धतीने 10-12 दिवस. मेडिकल कॉलेजला सुविधा नसल्यामुळे सर्व जिल्ह्यातून पेशंट इथंच येतात किंवा प्रायव्हेट मधून पण रेफर इथं द्यायचे. आणि त्या पेशंटला लाईननी आपण जसं ते लावलेले तसंच लावून घ्यायला नाही, पण त्याच्यामध्ये कसं वेग आणता येईल माझं म्हणणं काय ते सीएम एक मशीन आहे, ते मशीन शिवाय हाडाचं ऑपरेशन करताच येत नाही. तर ते मशीन आता 1 तारखेला 1 मेला त्यांचे ते घेतले, त्याचं लोकं आहे तुम्हाला. तर ते पेशंट जेवढे होते मेडिकल कॉलेजचे पूर्ण पेशंट इकडे आहे. आता ते 50% पेशंट जे आहे सावंतवाडी, कुडाळ, बेंगळूरला, दोडामार्ग ते पेशंट अर्धे पेशंट हे मेडिकल कॉलेजला जाणार. आपला फ्लो कमी होईल. त्यामध्ये साहेब काय होतं तुम्हाला वास्तू सांगतो, त्यात एकदा ती अशा प्रकारच्या पेशंटला एक तर सूज असते, वेदना असतात आणि तो लवकर बरा व्हावा आणि थोडेसे एजेड पण पेशंट असतात. माझ्याकडे माहिती आहे मागच्या महिन्यामध्ये 2 पेशंट दगावले या सगळ्या प्रक्रियेत या हॉस्पिटलमध्ये. ह्या माहिती विचार. काल परवा एक महिला पेशंट घडली, वास्तव आहे. तुम्ही काय करा, सरांकडे सांगितलं एक काम करा. तुमच्याकडे समजा 10 पेशंट असतील ना, 10 पेशंटचं रोटेशन ठेवायचं. सरांनी सांगितलं ज्याची प्रायोरिटी आहे, ज्याला लवकर घ्यायचं त्याला पहिल्यांदा घ्यायचं. आणि तुमच्याकडे 2 सर्जन 3 सर्जन दिलेले आहे. मग ते 3 तर मेन आपले आहेत ना सध्या. मग असतील तर मग वेळ का लागतो? 2 मोठी करू द्या. माझं ते मग वेळ का लागतो? मग 8-10-15 दिवस त्यांना का तारखा लागतात? नाही, याच्यापेक्षा त्याच्यात फिटनेस घेणं काही 1 दिवसाचं काम आहे. म्हणजे फिट पेशंट आहेत त्यांना लवकरात लवकर सर्जरी करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये रोज राहून घेणे, ऑर्थोपेडिक सर्जनला बरोबर घेऊन राहून घेणे आणि आहे किती 15 पेशंट त्या डॉक्टर जबाबदारी फिक्स करायचं. आणि डेली कुठला पेशंट आतोला आहे, कुठला पेशंट येणार आहे, मला एक मेसेज टाकायचा, से सरकार मेसेज टाकायचा. आज पेशंट 4 वेटिंग आहे, 2 जण झाले, 4 जण 3 जण का थांबले, त्याचं पण आम्हाला बोल द्यायचं.
म्हणजे मेडिकल फिटनेस असेल तर आम्ही ते ऍक्सेप्ट करू, पण डिले झाला तर कशासाठी डिले झाला? फिटनेससाठी डिले आहे ते समजू शकतो आपण, पण इन्फेक्शन नाहीये, डिले होता का? ते याला इंचार्ज करा, एक पत्र काढा आजच्या मीटिंगच्या अनुषंगाने. आणि त्याचबरोबर साहेब सर कसं आहे सर, आता पावसाळा जवळ येणार, मग त्या पावसाळ्याच्या दरम्यान ज्या पद्धतीनं आपण तयार राहिलं पाहिजे की येणाऱ्या साथी किंवा असं त्या पद्धतीने त्या दरम्यान काय केसेस येतात, कशा प्रकारचे हे पेशंट येतात, याचा एक स्टडी असतो ना गेल्या अनेक वर्षाचा अनुभव, त्या दृष्टीने आपण तयार राहिलं पाहिजे. म्हणजे तशी जर सेवा राहिली ना, पूर्वी कसं आहे म्हणजे नुसतं जे माहिती केंद्र होऊन उपयोग नाही, रेफर केंद्र होऊन उपयोग नाही, रेफर सेंटर होऊन उपयोग नाही, इथं उपचार झाले पाहिजे, इथं लोकांना कमी पैशामध्ये मिळालं पाहिजे. कारण एखादा पेशंट साहेब सरकारी दवाखान्यामध्ये समजा गेला तर तो कमी पैशामध्ये किंवा सगळ्या मोफत योजनांमधनं त्याच्यावर उपचार होतो. पण जर खाजगीमध्ये गेला 3 दिवस राहिला, मी तुम्हाला सांगतो कमीत कमी 30,000 रुपये त्याला बिल हे देणं आहेच खाजगी डॉक्टर. म्हणजे अशी परिस्थिती आहे, पण तो काय ते स्वीकारतो? इथं आपल्याकडे काही पर्याय नाही ना. किंवा कार्यान्वित करणं तातडीनं आणि कर्मचाऱ्यांची तुम्ही म्हणता आहेत काय अडचण नाही, 33 कर्मचारी नर्स परिचारिका आहेत हा, त्याच्यामध्ये काय अडचण नाही, ती एक माझी मागणी होती. त्याच्यानंतर रस्ते, ड्रेनेज आणि डिस्पेन्सरीची तुमची ड्रेनेज व्यवस्था या व्यवस्थेवर त्या ठिकाणी पाहणी करा. दुसरी स्वच्छतागृह, रुग्णालयातलं जे स्वच्छतागृह याच्यामध्ये ते व्यवस्थित नसतं, कायम लोकांच्या तक्रारी आहेत. दुसरं 108ची रुग्णवाहिका आहे त्याला 4 महिने झाले गेली, डिसेंबर पासून डॉक्टर नाहीये. डॉक्टर शिवाय ती सेवा पुरवतो, ती अत्यावश्यक आहे. डॉक्टर द्या आणि सुरू करा, त्याला कळवा, तशीच पाठवून. आणि जर जसा कोण पेशंट असेल तर इथल्या डॉक्टरांची व्यवस्था करून 108 पर्यंत तुमचे डॉक्टर पहिलं त्याला द्या, त्यांनी दिली पाहिजे, त्याच्यासह त्यांनी सेवा पुरवण्याचं कंत्राट घेतलेलं आहे. 108 दुसरी नाही आहे, डॉक्टर सह 108 आहे. मग गेली 4 महिने त्यांनी नुसती 108 दिलेली आहे. पत्र दिलं होतं, आता परत त्याला परत पत्र काढा. आणि आता तात्पुरतं जर अशी परिस्थिती आली तर त्या ठिकाणी डॉक्टर देण्याची जबाबदारी तुमची आहे. त्याच्यानंतर पाणी आणि लाईट व्यवस्थेच्या बाबतीत आहे सर, जनरेटर आहे 200 लिटरचं. मंडेला कधी पूर्ण दिवस लाईट गेली तर जनरेटरवरती पूर्ण दिवसभर चालू असतं, कारण डायलिसिस पण सुरू असतं. आणि पाण्याची पण सोय चांगली आहे सर. फक्त आता गरमीचे दिवस असल्यामुळे लोक पाणी जास्त वापरतात. कधी कधी आमच्या अंदाजाच्या अगोदर टाकी खाली होते, त्या दिवशी तेच घडलं नाही, लगेच पाणी सोडून दिलं. तिथं तक्रारच होती त्या रुग्णांची, मी आलो तेव्हा. पाण्याची काय करा, सिक्युरिटीला किंवा नंतर इथल्या सीसीटीव्हीची काय परिस्थिती आहे? सर आम्ही सीसीटीव्हीचं कोटेशन केलेलं आहे, सगळे टू झेड झालेलं आहे. निधीची वाट बघतो, निधी झाला. सीसीटीव्ही काय अपेक्षित आहे सीसीटीव्हीला? सर कमी आहे पैसे. नाही सर, एवढं नाही त्यांना माहिती 1 लाखात नाही होते. त्यांचं जे मशीन राहते ना, जे 2 ते 3 महिन्याचा डेटा स्टोअर करते, ते हार्डडिस्क राहते ना, ती महत्वाची राहते. पण ते करा. हॉस्पिटलचं काढलं होतं तर 64 लाख झालं होतं. नाही असू दे, पण कणकवली सीसीटीव्हीच्या संदर्भात करा. मगाशी तुम्ही म्हटलं होतं ते 3-1 लाख रुपये लागतील त्या ह्याच्यासाठी, ते करा. ICU कक्ष तुम्ही 7 दिवसात चालू करतो सांगितलं, 8 दिवसामध्ये चालू झाला पाहिजे. हे साहेब तुम्हाला एक निवेदन देतो. आणि दुसरी आमची मागणी जी आहे, डॉक्टर विशाल रेड्डी जे इथं चांगल्या पद्धतीनं सेवा देत होते आणि चांगल्या पद्धतीने उपजिल्हा रुग्णालय चालवत होते, त्यांना पुन्हा त्या ठिकाणी आपण आणावं अशी एक मागणी केलेली आहे. दोन्ही पत्र तुम्हाला देत नाही, फक्त जस्ट हे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयामध्ये अनेक समस्या होत्या, अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याच्या निमित्तानं संबंधित आपले या जिल्ह्याचे CS श्रीपाद पाटील सर, इतर सर्व डॉक्टर्स यांची त्या ठिकाणी मी भेट घेतली आणि ज्या त्रुटी आहेत या उपजिल्हा रुग्णालयातल्या त्या प्रश्नांबाबत त्यांच्याशी चर्चा त्या ठिकाणी केली. आणि त्यांनी मला आश्वासित केलं की येत्या 8 दिवसामध्ये आपण हे सगळे प्रश्न जे आहेत त्या ठिकाणी आपण मार्गी लावू. आणि सगळ्यात पहिला जो प्रश्न होता की कायमस्वरूपी स्त्रीरोग तज्ज्ञाची नियुक्ती आपण या उपजिल्हा रुग्णालयामध्ये करावी, अशा प्रकारची मागणी त्यांच्याजवळ त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर जो ICU कक्ष आहे
हा कार्यान्वित करण्याच्या संदर्भातल्या सुद्धा सूचना त्यांना दिलेल्या आहेत. मला वाटतं की जवळजवळ 3 बेडचं ICU कक्ष येत्या 8 दिवसात आपण सुरू करतो अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली. त्याच्यानंतर बालरोग तज्ज्ञ आणि भूलतज्ज्ञांची नियुक्ती या उपजिल्हा रुग्णालयामध्ये व्हावी अशा प्रकारची सुद्धा मागणी त्या ठिकाणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर 2D इको सेवा ज्याच्यामध्ये अलीकडे हृदय विकाराचे प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे ही जी काय 2D इको आहे हे करणं प्रत्येक रुग्णाला किंवा आजारी पेशंटला किंवा त्याला हृदयविकाराचा त्रास आहे आणि म्हणून ह्याची जर खाजगीमध्ये जर आपण किंमत केली तर जवळ 3 ते 5 हजार रुपये एवढा खर्च हा प्रत्येकाला त्या ठिकाणी येतो आणि म्हणून ही सेवा या उपजिल्हा रुग्णालयामध्ये चालू व्हावी याच्याबाबतची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि लवकरच आपण 2D इको सेवा त्या ठिकाणी करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी दिलं. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांची म्हणजे परिचारिका ज्या आहेत किंवा इथले जे कर्मचारी आहेत यांची त्या ठिकाणी कमतरता भासू नये आणि म्हणून जवळजवळ 33 परिचारिका नर्स अशा प्रकारच्या परिचारिका याच्यामध्ये आहेत अशा प्रकारची त्यांनी या व्यवस्थापनेमध्ये म्हणजे उपजिल्हा रुग्णालय त्याचबरोबर जी ड्रेनेज असेल रस्ते असतील स्वच्छतागृह असेल याबाबतची सुद्धा भूमिका त्या ठिकाणी मांडली आणि लवकरात लवकर त्याच्यावर सुद्धा आपण निर्णय करतो अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर जी 108 रुग्णवाहिका आहे या रुग्णवाहिकेला गेली 4 महिने फक्त रुग्णवाहिका त्या ठिकाणी दिली जाते पण त्याच्यामध्ये जो डॉक्टर द्यायचा असतो त्या डॉक्टर दिला जात नाही आणि म्हणून ते त्यांच्या आम्ही निदर्शनास आणून दिलं आणि ती जी सेवा आहे ती सेवा नुसती 108 ॲम्ब्युलन्स नाही तर त्याच्याबरोबर डॉक्टर दिला जातो आणि तशा प्रकारचे पैसे त्या एजन्सीकडनं त्या ठिकाणी घेतले जातात आणि म्हणून 4 महिने त्या ठिकाणी आज डॉक्टर नाही आणि तशा स्थितीमध्ये 108 दिली जाते ते काय आम्ही मान्य केलेलं नाही. पर्यायी व्यवस्था आपण एकतर एजन्सीला डॉक्टर पुरवण्याच्या संदर्भामध्ये आपण आदेश करा नसेल तर आपण आपल्या रुग्णालयातनं जिल्हा रुग्णालय असेल उपजिल्हा रुग्णालय असेल त्याच्यातनं त्या ठिकाणी तो डॉक्टर आणि 108 ही त्या ठिकाणी रुग्णाला द्या ही मागणी केलेली आहे त्यांनी मान्य केलेली आहे. त्याचप्रमाणे या जो सगळा उपजिल्हा रुग्णालय आहे याच्यामध्ये जी पाणी आहे लाईट व्यवस्था आहे ही सुद्धा त्या ठिकाणी तातडीनं चांगल्या पद्धतीची करावी कारण सर्वसामान्य जो रुग्ण आहे हा ग्रामीण भागात नाही येतो देवगड असेल वैभववाडी असेल कणकवली असेल किंवा इतर तालुक्यातल्या भागातनं आणि त्यामुळे ह्या सगळ्या व्यवस्था झाल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा CCTV हा या सगळ्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये बसवणं गरजेचं आहे अशा पद्धतीची सुद्धा त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि ती सुद्धा आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण करू ही भूमिका त्यांनी सांगितली. त्याचबरोबर डॉक्टर विशाल रेड्डी हे या ठिकाणी पूर्वी कार्यरत होते आणि त्यांनी आपल्या कामातनं आपल्या वैद्यकीय सेवेतनं खरं तर या उपजिल्हा रुग्णालयाला एक चांगली सेवा सर्वसामान्य माणसाला देण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्या ठिकाणी चांगली सेवा देत होते आणि असं असताना त्याच डॉक्टर्सची त्या ठिकाणी बदली झालेली आहे आणि म्हणून आम्ही पुरा उपजिल्हा रुग्णालयाशिवाय CS स्तरावर मागणी केली की पुन्हा त्या डॉक्टर विशाल रेड्डींना या ठिकाणी आणावं आणि त्यांच्यावर ही उपजिल्हा रुग्णालयाची जबाबदारी द्यावी. त्यांच्या पत्नीसुद्धा या खाजगी भूलतज्ज्ञ डॉक्टर आहेत आणि त्यामुळे तीसुद्धा गरज या निमित्तानं पूर्ण होऊ शकेल. आणि त्याचबरोबर ब्लड बँकची सुद्धा मागणी या उपजिल्हा रुग्णालयामध्ये केलेली आहे कारण खरं तर नुसतं ब्लड जे आहे ते या ठिकाणी मिळतं पण प्लाझ्मा किंवा इतर जे पद्धतीचं जे रक्त हवं असतं पेशंटना तर रुग्णांना ते या ठिकाणी मिळत नाही त्यामुळे लवकरात लवकर ब्लड बँक ही या ठिकाणी व्हावी अशा प्रकारच्या अनेक मागण्यांचं निवेदन हे CS स्तरांची त्याबाबत चर्चा झाली. खरं तर या महाराष्ट्रामध्ये 1440 हे डॉक्टर या त्या ठिकाणी आता भरती होणार आहेत आणि जवळजवळ या जिल्ह्याला त्यातील कमीत कमी 70 डॉक्टर मिळावे अशा या जिल्ह्यासाठी सिंधूरसाठी अशा प्रकारची मागणी आम्ही लावून धरलेली आहे आणि मला वाटतं की या राज्याचे आरोग्यमंत्री आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्याशी सुद्धा याबाबत चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त डॉक्टर या 1440च्या भरतीमधनं या सिंधुदुर्ग जिल्ह्याला दिले जातील ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण त्याचबरोबर आज एक चांगली गोष्टसुद्धा जिल्ह्यामध्ये होते की CR जी मशीन आहे ही मशीन ज्याच्यावर हाडाचं ऑपरेशन केलं जातं हाडांवरचं याच्यामध्ये ही मशिनरी अद्ययावत मशीन आहे आणि ती हवी होती. तर उद्या 1 तारीखला या मशिनरीचं उद्घाटनसुद्धा निदान या जिल्ह्यामध्ये होतं आहे आणि त्यामुळे कुठंतरी
त्याचा फायदा हा जिल्ह्यातल्या जे अपघातामध्ये ज्याच्यावर हाडावर उपचार करायचे आहेत अशा रुग्णांना त्याचा फायदा होईल. आज कणकवलीमध्ये जर आपण पाहिलं तर 10-10, 15-15 दिवस त्या ठिकाणी अशा रुग्णांना ठिकाणी उपचारासाठी किंवा सर्जरीसाठी थांबावं लागतं. पण ती मशीन आल्याच्या नंतर कुठंतरी दिलासा मिळेल आणि ते प्रमाण कमी होईल. तरीसुद्धा मी इथं सांगितलेलं आहे की इथं डॉक्टर पाकळे, डॉक्टर तायशेटे आणि डॉक्टर रासम अशा पद्धतीचे डॉक्टर या शहरामध्ये आहेत आणि म्हणून त्यांच्याकडे सुद्धा ती जबाबदारी देऊन याबाबतचा योग्य नियोजन आपण करावं. एखाद्या पेशंटला 15-15 दिवस आपल्यावर सर्जरी उपचार करण्यासाठी थांबावं लागता कामा नये. तातडीनं त्याच्यावर उपचार व्हावेत ही त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका CS सरांना मी सांगितलं की सगळे जे आपण जे पेशंट असतात यांच्यावर शेवटच्या टप्प्यामध्ये आपण गोवा JMC गोवा मेडिकल कॉलेज हे रेफर करतो आणि शेवटी तिकडे जाऊन पेशंटावर उपचार होतात. माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये किंवा सिंधुदुर्गामध्ये तशा प्रकारचं जसं JMC आहे तसं SMC किंवा महाराष्ट्र MMC म्हणजे महाराष्ट्र मेडिकल कॉलेज किंवा सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेज लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण व्हावं आणि तशा पद्धतीचे उपचार सिंधुदुर्गातल्या पेशंटावर सिंधुदुर्गामध्ये व्हावे हा त्या ठिकाणी प्रयत्न होणं गरजेचं आहे. आज जे चालू आहे जे काम म्हणजे मेडिकल कॉलेजचं 3 वर्ष झाली आज इतक्या संत गतीनं त्या ठिकाणी चालू आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये सुद्धा अजून कदाचित या जिल्ह्याचं मेडिकल कॉलेज पूर्ण होईल की नाही अशा पद्धतीचं वाटत नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं त्याला वेग हवा तो वेग सुद्धा देण्याची गरज आहे आणि लवकरात लवकर या जिल्ह्यामध्ये जसं JMC आहे तसं या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातल्या रुग्णांवर या जिल्ह्यामध्ये योग्य ते उपचार व्हावेत आणि लोकांचे त्या ठिकाणी आरोग्य हे वाचलं पाहिजे ही भूमिका आहे. आणि म्हणून 8 दिवसाची मुदत या ठिकाणी दिलेली आहे या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये आणि हे महत्त्वाचे प्रश्न आहेत आरोग्याच्या दृष्टीनं सिंधुदुर्गातल्या जनतेच्या दृष्टीनं आणि त्यावर आवाज उठवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला CS सरांनी श्रीपाद पाटील साहेबांनी याबाबत त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या 8 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टीवर त्या ठिकाणी आपण निर्णय करू.